नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहत आहोत लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यात बसलेल्या वडवळ नागनाथ या गावाचे ड्रोनने घेतलेले विहंगम दृश्य। या गावाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे इथली प्रसिद्ध संजीवनी टेकडी आणि या टेकडीच्या कुशीत वसलेली श्री नागनाथ महाराजांचे पावन मंदिर। धार्मिक महत्त्वासोबतच हे गाव आपल्या टोमॅटोच्या बाजारासाठी संपूर्ण मराठवाड्यात ओळखले जाते। मित्रांनो, ड्रोनच्या साहाय्याने तुम्हाला तुमचे गाव दाखवण्याचा प्रयत्न केला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।